लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या। गुरनाळ येथे शेतीच्या वादातून तरुणीचा विनयभंग, एकावर गुन्हा दाखल। देवणी तालुक्यातील गुरनाळ शेतशिवारात शेतीच्या वादातून एका 22 वर्षीय तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी सोमवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी देवणी पोलीस ठाण्यात देवणी येथील एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। याबाबत देवणी पोलिसांच्या वतीने मिळालेली अधिक माहिती अशी की गुरनाळ येथील शेतशिवारात दिनांक 31 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास तरुणीला शेतीच्या वादातून वाईट हेतूने गळ्याला धरून वाईट उद्देशाने कपडे फाडले व लज्जास्पद कृत्य करून विनयभंग केला व तरुणीला व तिच्या वडिलांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली। या प्रकरणी तरुणीच्या फिर्यादीवरून देवणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 317/2021 कलम 354 504 506 भादवीप्रमाणे वैभव लक्ष्मीनारायण मोदी राहणार देवणी याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे। अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल विनायक कांबळे हे करीत आहेत। देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राइब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या।